आपल्या सर्वांचे या पत्रकार परिषदेमध्ये या ठिकाणी मी स्वागत करतो. महाजनादेश यात्रा ही गेल्या 19 दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. तिसरा टप्पा यात्रेचा आम्ही सुरू केला आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे जिल्हा, सातारा जिल्हा करत आज यात्रा सांगली आणि कोल्हापूरकडे जाईल. यात्रेने आतापर्यंत 3189 किलोमीटरचा प्रवास केलाय आणि 112 विधानसभेच्या मतदारसंघामध्ये आतापर्यंत यात्रा गेली आहे. एकूणच यात्रेला जो प्रचंड प्रतिसाद महाराष्ट्राच्या सर्व भागांमध्ये मिळाला तो अभूतपूर्व आहे. काल सातारा जिल्ह्यामध्ये आम्ही प्रवेश केल्यानंतर सातत्याने सातारा जिल्ह्यामध्ये जे काही स्वागत या यात्रेचं झालं, मग ते वाईला असो, शिरवाला असो, त्यानंतर सातारा शहरामध्ये प्रचंड मोठं स्वागत यात्रेचं झालं आणि स्वतः उदयन महाराज त्या ठिकाणी यात्रेमध्ये सम्मिलित झाले, शिवेंद्रराजे यात्रेमध्ये सम्मिलित झाले आणि प्रचंड मोठा प्रतिसाद, एवढा मोठा प्रतिसाद होता की आम्हाला जवळजवळ 2.5 तास आमच्या नियोजित वेळेपेक्षा जास्त वेळ त्या ठिकाणी लागला आणि कराडच्या सभेला आम्ही उशिरा आलो. तेव्हा मधली काही गावं देखील आम्हाला सोडावी लागली. पण मला असं वाटतं की हा जो काही प्रतिसाद आहे, हा जो काही जनतेचा आशीर्वाद आहे, जनादेश आहे, हा अत्यंत उत्साहवर्धक आहे. आणि विशेषतः उदयन महाराजांच्या प्रवेशानंतर एक वेगळा उत्साह हा या संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्रात आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतोय. या ठिकाणी मागच्या काळामध्ये पूर येऊन गेला. सांगली, कोल्हापूर, साताऱ्याचा भाग, कराड विशेषतः, आपला राष्ट्रीय महामार्ग एक प्रचंड मोठी हानी देखील या पुरामध्ये झाली. पूरग्रस्तांना मदत करण्याचा निर्णय तर आम्ही घेतलाच, त्या संदर्भातले सगळे आवश्यक तेवढे निर्णय आम्ही घेतले. पण सर्वात महत्वाचं, आता पावसाचा जो काही कल आपल्याला दिसतोय, म्हणजे आपल्याला माहिती असेल की आपण वर्ल्ड रेकॉर्ड तोडलाय अशा प्रकारचा पाऊस आपल्या इथे पडतोय आणि 700% पाऊस, 800% पाऊस. आणि म्हणून आपल्याला याचं प्लॅनिंग करणं हे अत्यंत महत्वाचं आहे. या दृष्टीने आम्ही वर्ल्ड बँक आणि एशियन डेव्हलपमेंट बँक यांच्याकडे लॉंग टर्म प्लॅनिंग करता अप्रोच केलाय. कारण जपानसारखं राष्ट्र ज्या ठिकाणी सातत्याने पूर आणि भूकंप दोन्ही असतात, आज तिथे महापूर आल्यानंतर देखील कुठली हानी होत नाही, किंवा अनेक देशांमध्ये
आज वर्ल्ड बँकेने असं इन्फ्रास्ट्रक्चर तयार केलं आहे की ज्यातनं पूर नियंत्रण हे आपल्याला करता येतं आणि त्या दृष्टीने वर्ल्ड बँक आणि एशियन डेव्हलपमेंट बँकेची मल्टी सेक्टरल एक्सपर्टची 22 एक्सपर्टची टीम ही या ठिकाणी येऊन गेली. त्यांच्यासमोर आम्ही प्रपोजल मांडलं होतं, त्यांनी सगळा लिगसी डेटा हा त्या ठिकाणी जमा केला, प्रत्यक्ष काही स्पॉट्स बघितले आणि त्यांच्यासोबत आपली टीम असं एक संपूर्ण डिझास्टर प्रूफ इन्फ्रास्ट्रक्चर कसं तयार करता येईल याचा एक लॉंग टर्म प्लॅन आम्ही तयार करतो की जो वर्ल्ड बँक आणि एशियन डेव्हलपमेंट बँक फायनान्स देखील करेल आणि संपूर्ण टेक्निकल असिस्टन्स त्याला देईल. यामध्ये विशेषतः आपलं जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, कारण आपण बघितलं असेल तर हे जे पाणी त्या ठिकाणी पुराचं वाढलं हे केवळ डॅम मॅनेजमेंटच्या माध्यमातून आपल्याला थांबवता येत नाही, कारण जो प्राथमिक अंदाज आहे या अंदाजामध्ये डॅमच्या कॅचमेंटमधनं धरणांच्या कॅचमेंटमधनं जेवढं पाणी आलं जवळजवळ तेवढं किंवा कधी त्याच्यापेक्षा जास्त पाणी फ्री कॅचमेंटमधनं आलेलं आहे आणि म्हणून आपल्याला दोन्ही गोष्टी एकत्रित कराव्या लागतील. त्या दृष्टीने पहिल्यांदा सगळं इन्फ्रास्ट्रक्चर नॅशनल हायवेपासनं तर गावातल्या रस्त्यांपर्यंत आणि त्यासोबत इलेक्ट्रिकचं सगळं इन्फ्रास्ट्रक्चर हे अपग्रेड करणं जेणेकरून ते कधी बंद पडणार नाही आणि पिण्याच्या पाण्याचं इन्फ्रास्ट्रक्चर हे अपग्रेड करणं की ज्यामुळे कधी पिण्याचं पाणी हे अशा महापुरामध्ये आपल्याला बंद करावं लागणार नाही. या तीन गोष्टी प्रामुख्यानं त्यात करण्यात येणार आहे. घरांची रचना लाईव्हलीहूड या दोन गोष्टी त्याच्यामध्ये पुन्हा करण्यात येणार आहे आणि सगळ्यात महत्वाचं याच्यातला जो मूळ प्लॅन आता आपण तयार करतो तो ओव्हरफ्लोचं जे पाणी आहे, फ्लडिंगचं जे पाणी आहे, कारण आपण बघितलं असेल इंटरस्टेट अवॉर्डमधलं जे पाणी आहे त्यापेक्षा 2 पट 2.5 पट पाणी हे आपल्याला कोयनेतही त्या ठिकाणी पाहायला मिळालं आणि सर्वच नद्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळालं आणि त्यामुळे हे पाणी जे आहे हे डायव्हर्ट करणं, याचे डायव्हर्शन्स उदाहरणादाखल कृष्णा भीमा स्थिरीकरणासारखी जी आपली योजना आहे या योजनेकडे हे पाणी डायव्हर्ट करता येतं असं प्राथमिक मत वर्ल्ड बँकेच्या टीमनी मांडलंय आणि त्याचे जे सगळे वेगवेगळे अल्टरनेटिव्ह आहेत डायव्हर्शनचे की ज्यातनं ज्या भागामध्ये दुष्काळ आहे अशा दुष्काळी भागामध्ये हे पाणी जर आपण त्या ठिकाणी डायव्हर्ट केलं तर इंटरस्टेट अवॉर्ड जो आहे तो अवॉर्ड देखील याच्याने बाधित होत नाही, कारण कुठल्याही राज्याच्या हिस्स्याचं पाणी हे आपण त्याच्यामध्ये घेत नाही आहोत आणि जे काही मँडेट लवादाने दिलेलं आहे आणि आपल्या कायद्यामध्ये आहे त्याच्या अंतर्गत वर्ल्ड बँकेचं म्हणणं असं आहे की डिझास्टर मिटिगेशनच्या माध्यमातून हे आपल्याला करता येणं शक्य आहे आणि म्हणून हा एक लॉंग टर्म प्लॅन आता आम्ही हातामध्ये घेतो की ज्यातनं कम्प्लीट वॉटर मॅनेजमेंट आणि अशा प्रकारच्या परिस्थितीमध्ये फ्लडिंग होऊ नये याची सगळी व्यवस्था ही या प्लॅनच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत आणि मला विश्वास आहे की त्यानंतर आताची जी परिस्थिती तयार झाली ही परिस्थिती तयार होणार नाही. साधारणपणे आपल्याला माहिती आहे की गेल्या 5 वर्षांमध्ये महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात आपण विकास करण्याचा प्रयत्न केला. काल आमचे पृथ्वीराज बाबा माजी मुख्यमंत्री असं म्हणाले की महाराष्ट्र 8व्या क्रमांकावरून उद्योगात 13व्या क्रमांकावर गेला. आता ही आकडेवारी त्यांनी नेमकी कुठून आणली मला माहिती नाही, पण एक सत्य ते त्यांच्या तोंडून बोलून गेले की ते जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा महाराष्ट्र उद्योगात 8व्या क्रमांकावर होता. आता आपण नीती आयोगाचा रिपोर्ट बघा, आपण
आरबीआयचा रिपोर्ट बघा, या महाराष्ट्रामध्ये आलेली गुंतवणूक ही अनप्रेसिडेंटेड आहे. आपण जर एफडीआयचा विचार केला तर 2 वर्ष तर देशात आलेल्या गुंतवणुकीच्या 49% गुंतवणूक ही महाराष्ट्रामध्ये आली आहे. आणि त्यातलं 1 वर्ष तर असं आहे की आपल्या नंतरची 5 राज्य ही एकत्रित केली तरी देखील त्यापेक्षा जास्त गुंतवणूक ही महाराष्ट्रामध्ये आलेली आहे. आणि मला आकडेवारी दिली नाही, मला आकडेवारी दिली नाही असं ते सांगतात. सगळी आकडेवारी केंद्र सरकारच्या वेबसाईट्सवर उपलब्ध आहे. एमएसएमईच्या गुंतवणुकीची आकडेवारी आहे, कारण एमएसएमईची गुंतवणूक झाल्यानंतर त्याच्यातले उद्योग रजिस्टर करावे लागतात, किती रोजगार तयार झाला ते रजिस्टर करावं लागतं आणि त्यांचे अकाउंट उघडावे लागतात. ईपीएफओची आकडेवारी केंद्र सरकारने घोषित केली आणि ईपीएफओच्या आकडेवारीमध्ये देशात जेवढा रोजगार तयार झाला त्यापैकी 25% रोजगार एकट्या महाराष्ट्रात तयार झालाय आणि महाराष्ट्राच्या बरोबरीत कोणीही नाही. त्यामुळे रोज दिशाभूल करणारं बोलायचं, पण दिशाभूल करता करता त्यांनी हे सत्य मान्य केलं की त्यांच्या काळात 8व्या क्रमांकावर महाराष्ट्र घसरला होता. आता याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे की जो कधीतरी पहिल्या 3 मध्ये महाराष्ट्र असायचा तो त्यांच्या काळात 8व्या क्रमांकावर का गेला. काल ते बोलत असताना असं म्हणाले की उदयन महाराजांनी 3 महिन्यात राजीनामा दिला म्हणजे लोकशाहीचा खून आहे. आता लोकशाहीच्या खुनाबद्दल काँग्रेसला बोलण्याचा अधिकार आहे का, हा पहिला माझा सवाल आहे. या देशामध्ये लोकशाही पायदळी तुडवून इमर्जन्सी आणण्याचं काम काँग्रेसने केलं. गेल्या 50 वर्षांमध्ये किती सरकारं जी लोकशाही पद्धतीनं निवडून आली होती तानाशाही पद्धतीनं ती बरखास्त केली. गेल्या 15 वर्षात त्यांच्या काळात किती लोकांचे राजीनामे हे त्यांच्या काळात घेतले गेले आणि अगदी याची सुरुवात तर 92 पासून त्यांनी केली की जेव्हा पहिल्यांदा छगन भुजबळ हे तेव्हाच्या काँग्रेसमध्ये पवार साहेबांसोबत गेले, 12 लोक घेऊन गेले, तेव्हापासनं तर राणेसाहेबांपासनं तर फार मोठा इतिहास आहे. पण पहिल्यांदा उदयन महाराजांनी ज्यावेळेस भारतीय जनता पक्षामध्ये येण्याचा निर्णय केला कुठल्याही पदाकरता नाही, कुठली अट नाही, एकच गोष्ट उदयन महाराज बोलले जी आमची दिल्लीला देखील चर्चा आली आणि अमित भाईंसमोर देखील त्यांनी तोच विषय मांडला. महाराज असं म्हणाले की 70 वर्षानंतर एखादा पक्ष, एखादे नेते, एखादे पंतप्रधान 370 कलम रद्द करण्याची हिंमत दाखवत असतील आणि भारताला एकसंघ ठेवण्याची हिंमत दाखवत असतील आणि त्याचवेळी काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी पक्ष हे 370च्या बाजूनं भाषणं करणार असतील आणि त्या ठिकाणी मतदान करणार असतील तर छत्रपती म्हणून आणि त्या घराण्याचा वारस म्हणून आमच्याकरता देश पहिला आहे आणि म्हणून अशा लोकांसोबत आम्ही राहू शकत नाही. कारण बाकीची आहे ती त्यांनी कालही सांगितली, नंतरही सांगितली, पण ती कारण असताना देखील त्या ठिकाणी ते होते, सहन करत होते. पण ज्यावेळेस हा 370चा निर्णय झाला, आता मला पृथ्वीराज बाबांना हे विचारायचं आहे की तुम्ही सांगा तुम्ही 370च्या बाजूचे की विरोधातले. तुम्ही सांगा काश्मीरमध्ये भारताच्या तिरंग्याला महत्व मिळावं की काश्मीरच्या झेंड्याला महत्व मिळावं. तुम्ही सांगा देशामध्ये आरक्षण आणि काश्मीरमध्ये आरक्षण नाही, तुम्ही आरक्षणाच्या बाजूचे की आरक्षणाच्या विरोधातले.
तुम्ही सांगा भारतातल्या कुठल्याही व्यक्तीला सुईच्या टोका एवढी जमीन देखील काश्मीरमध्ये घेता येत नाही असं 370 म्हणत असेल तर मग काश्मीरच्या बाजूचे की भारताच्या बाजूचे? आणि म्हणून 370 कलम रद्द झाल्यानंतर अनेक स्वाभिमानी देशाभिमानी लोकांनी हा निर्णय केला की आता यांच्यासोबत राहण्यात अर्थ नाहीये. आपण बघा राष्ट्रवादी काँग्रेसनी लोकसभेमध्ये सुप्रिया ताईंचं भाषण बघा, राज्यसभेमध्ये त्यांचे जे खासदार मजीद मेमन आहे थेट विरोध मजीद मेमन यांनी 370 केला. आणि तुम्ही 370 बाजूने मतदान करू शकले असते, का केलं नाही याचं उत्तर दिलं पाहिजे. आणि म्हणून लोकशाहीचा खून वगैरे नाही, यांच्या पायाखालची जमीन सरकली. आता उदयन महाराजांच्या प्रवेशानंतर सातारा जिल्ह्यामध्ये यांचं अस्तित्व राहतं की नाही हा प्रश्न यांच्यासमोर उभा राहिलाय. आणि म्हणून टीका करणं सुरू आहे, पण माझं स्पष्ट मत आहे या टीकेला जनताच या ठिकाणी उत्तर देईल. मला शेवटचा मुद्दा मांडायचा आहे की गेल्या 5 वर्षांमध्ये आपल्या सातारा जिल्ह्यातले सिंचनाचे जवळजवळ सगळे प्रकल्प हे आम्ही मार्गी लावले. आणि या ठिकाणी प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेच्या माध्यमातून धोम बलकवडीचं काम पूर्ण करून त्याचं जे काही पुनर्वसनाचं देखील काम बाकी होतं ते देखील आपण त्या ठिकाणी केलं. वांग असेल, मुरणा असेल, कुळारी असेल, त्याच्यानंतर वसना वंगणा, उपसा सिंचन योजना असतील, झीए कठापूर असेल, मोठ्या प्रमाणात हे सगळी कामं, ही जी बंद पडली होती ज्याला निधी मिळत नव्हता, प्रत्येक वेळी सांगितलं जायचं की प्रादेशिक असमतोलामुळे सगळा निधी विदर्भाला चाललाय आणि म्हणून इकडे निधी मिळत नाही असं सांगून या ठिकाणी हे सगळी कामं बंद होती. आम्ही विदर्भालाही निधी दिला आणि पश्चिम महाराष्ट्रालाही निधी दिला, त्यामुळे यांचं निधी देण्याची मानसिकता नव्हती. तिकडे जाऊन सांगायचं इकडे निधी चाललाय, इकडे येऊन सांगायचं तिकडे निधी चाललाय, निधी नेमका कुठे गेला हे काल उदयन महाराजांनी सांगितलंच आहे, ते सांगण्याची मी काही नव्याने आवश्यकता नाहीये. आणि म्हणून मला असं वाटतं की कराड शहर असेल, सातारा शहर असेल, या शहरांकरता देखील आमच्या सरकारने मोठ्या प्रमाणात योजना आणल्या आणि आता त्याहीपेक्षा अधिक काम करण्याची आमची मानसिकता या ठिकाणी आहे. आणि मला विश्वास आहे की पश्चिम महाराष्ट्रामध्ये अभूतपूर्व अशा प्रकारचा जनादेश आम्हाला या ठिकाणी प्राप्त होईल. आमचे अध्यक्ष चंद्रकांत दादा पाटील यांच्या नेतृत्वामध्ये या पश्चिम महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचा एक मजबूत किल्ला तयार होतोय आणि या निवडणुकीमध्ये त्याचं प्रत्यंतर आपल्याला निश्चित पाहायला मिळेल. पंतप्रधानांनी अमित शहा असताना ते चालत नाही पक्षामध्ये आणि जेव्हा त्यांचा प्रवेश झाला त्यावेळी ते कॉलम उडवली नाही असा सामनाचा आग्रह अभिनंदन केलं आहे. अभिनंदन केलं महाराज शिस्त राखली आहे. असं आहे की पहिली गोष्ट तर अशी आहे की मी यापूर्वीच सांगितलंय की उदयन महाराज हे मुक्त विद्यापीठ आहेत आणि मुक्त विद्यापीठाचे आपले स्टॅट्यूट असतात. जिथे शिस्तीची आवश्यकता आहे त्या ठिकाणी ते शिस्तबद्ध आहे, जिथे जनतेची आवश्यकता आहे तिथे जनतेला जे आवडतं त्यांची स्टाईल आहे, लोकांना आवडते. तुम्ही करून बाबर असं मी केलं तर कोणी असणार आहे का, कोणी टाळ्या वाजवणार नाही वाजवणार, प्रत्येकाची आपली स्टाईल असते. आणि गरज आहे का? नाही होऊ शकत आहे का? नाही त्यांना ज्यावेळेस वाटेल करतील ना, त्याला काय अडचण आहे? तुम्हाला काय एवढा त्रास होतो त्याचा? त्यांना त्रास नाही, तुम्हाला का त्रास आहे? आणि सामनाचा एक उत्तर आणि सामनाचा जोपर्यंत या ठिकाणी आपला उल्लेख आहे
मी पुन्हा एकदा सांगतो, सामना हे वर्तमानपत्र आहे. तुम्ही सगळे मीडियाचे लोक आहे, तुम्ही रोज काही लिहिलं तर त्याच्यावर उत्तर देतो का मी? तुमचा अधिकार आहे, तुम्ही लिहा जे वाटतं ते लिहा. सत्य काय आहे ते जनतेला समजतं आणि मला असं वाटतं की तमाम महाराष्ट्र उदयन महाराजांच्या प्रवेशाने अत्यंत या ठिकाणी हर्षित आहे. उद्धव ठाकरेंनी असं म्हटलं आहे की राम मंदिर निर्माणाची पहिली ब्रिज असण्यासाठी शिवसैनिकांनी आता सज्ज राहावं. काही गोष्ट आहे, चांगलं आहे. मला असं वाटतं की सर्वोच्च न्यायालयात आता ही केस चाललेली आहे. कधी सर्वोच्च न्यायालयाचा फैसला मला वाटतं महिन्याभरात कधी येऊ शकतो, कारण आर्ग्युमेंट्स समाप्तीकडे मला लेटेस्ट त्याचं काय ते माहिती नाही. आणि आमचा हा विश्वास आहे की सर्वोच्च न्यायालयासमोर जे तथ्य मांडली गेली आहे त्या तथ्यामुळे सर्वोच्च न्यायालयाचा फैसला हा प्रभू श्रीरामांच्या बाजूने आणि मंदिराच्या बाजूनेच येईल आणि म्हणून त्या आशेवर आम्ही सगळे आहोत. आणि म्हणून त्यांनी जर असं स्टेटमेंट केलं असेल तर ते काय योग्य नाहीये. पहिली भेट शिवसेनेची असते ते ठीक आहे, पहिली भेट कोण रचेल ते बघू आपण. ऐसा है कि पवार साहब एक बड़े नेता है और बड़े नेताओं ने अपने बयान देते समय इस बात का हमेशा विचार करना चाहिए कि उनके बयानों का फायदा भारत को होगा या पाकिस्तान को होगा. क्योंकि हमने देखा श्री राहुल गांधी जी जम्मू कश्मीर गए, कुछ इसी प्रकार के बयान उन्होंने वहां पर दिए. तुरंत दूसरे दिन यूनाइटेड नेशन में पाकिस्तान ने यह कहा कि देखिए राहुल गांधी हमारी बात को सही कह रहे हैं और इसलिए मुझे ऐसा लगता है कि चुनाव आएंगे जाएंगे लेकिन चुनाव में वोट लेने के लिए हम इस प्रकार की बात करें ये ठीक नहीं है. और दूसरा, शायद पवार साहब को यह पता नहीं है कि भारत का मुसलमान ये देश के लिए अभिमान रखने वाला है और इसलिए उनको अगर लगता है कि उनके सामने पाकिस्तान की तारीफ कर दी तो वो उनको वोट देंगे. मुझे ऐसा लगता है कि इस प्रकार का विचार ही अन्याय करने वाला विचार है और इससे किस प्रकार की मानसिकता में राष्ट्रवादी कांग्रेस आज गई है स्पष्ट होता है. महाराजांना आम्ही घेतलाय रोगीच घेतलाय. मुख्यमंत्री साहेब, मुख्यमंत्री साहेब, तुम्ही ज्यावेळेस दिल्लीमध्ये गेला मोदीजी येणार होते उदयनराजेंच्या प्रवेशाला, मोदीजी दिल्लीमध्ये असून सुद्धा उदयनराजेंच्या प्रवेशाला आले नाही, त्यांनी नेमका काय कारण होतं मोदीजी उदयनराजेंच्या प्रवेशाला अनुपस्थित राहायचं? असं आहे की कुठलेच पंतप्रधान कधीही राजकीय प्रवेशाला उपस्थित राहत नाही, हा पंतप्रधानांचा प्रोटोकॉल आहे. आजपर्यंत भाजपचे सोडा कुठल्याही देशातल्या पंतप्रधानांनी राजकीय प्रवेशाला उपस्थित राहिल्याची एक तरी घटना आपण बघितली आहे का? त्यांना राहता येत नाही, तो प्रोटोकॉल आहे. पण त्यांनी स्वतः महाराजांना त्या ठिकाणी सांगितलं की एकतर तुम्ही दुसऱ्या दिवशी माझ्याकडे या किंवा मी 19 तारखेला नाशिकमध्ये आहे, त्यावेळेस मी वेळ राखून ठेवतो, त्या दिवशी आपण बसू. माझी यात्रा असल्यामुळे आणि राजीनामा दिल्यामुळे लोकांना भेटण्याकरता महाराजांना इकडे यायचं होतं आणि महाराजांचा आग्रह होता की मी त्यांच्यासोबत पंतप्रधानांकडे गेलं पाहिजे. तर मी त्यांना विनंती केली की मला यात्रा सोडता येत नाही आणि म्हणून आपण 19 ला त्या ठिकाणी माननीय पंतप्रधानांची भेट घेऊ. तर मी 19 तारखेला महाराजांकरता पंतप्रधानांनी वेळ राखीव ठेवला आहे. तुम्हाला सगळ्या गोष्टी योग्य वेळी समजते. एक
राष्ट्रीय महामार्गांची कामं निधीची कुठली कमतरता नाही आहे. जी कामं सँक्शन झाली आहेत त्याला निधी उपलब्ध आहे. दुर्दैवाने काही कामांच्या संदर्भात असं झालं की एकावेळी खूप कामं आपण मंजूर केली, काही कॉन्ट्रॅक्टर्सनी जास्ती कामं घेतली आणि आता ती कामं काही भागातली करतायत आणि काही भागातली करत नाही आहेत. त्यातली बरीचशी कामं आमच्या दादांच्या अंडरच आहेत. आता काही लोकांना ब्लॅकलिस्ट करून ती कामं दुसऱ्यांना देणं ही देखील कारवाई करावी लागणार. जागा वाटपासंदर्भात तुमच्या नाशिकमध्ये संवाद सुरू आहे की थांबला? अजूनही उद्धव ठाकरेंनी कालपासून विभागवार बैठकांचा आढावा देणं सुरू केलं आहे. 288 जागांवर प्रसंगी लढण्याची तयारी ठेवा अशाही सूचना आहेत. आमचा संवाद नीट चाललेला आहे आणि आमचा संवाद हा कन्क्ल्युजनला जाईल आणि आम्ही एकत्रितपणे निवडणूक लढू. होईल नाशिकला कशी होणार, तो भाजपचा मेळावा आहे. परंतु असा एक माझा साधा प्रश्न आहे, सातारा जिल्हा भाजपची ही राजकीय आत्महत्या असेल असं आपल्याला वाटतंय का? उदयनराजेंना पक्षात घेतल्यानंतर येणारा काळ काय सांगतो? कारण का भाजपमध्ये जी नाराजी आहे ती फार मोठ्या प्रचंड प्रमाणात जिल्हा भाजपमध्ये नाराजी दिसून येते. कार्यकर्त्यांमध्ये साध्या जनसंघ असेल, ज्यांनी पक्ष डेव्हलप केला असेल, त्यांच्यामध्ये नाराजी प्रचंड आहे. आपलं काय मत आहे? तुम्हाला कोण भेटलं मला माहिती नाही. मला तर असं कोणी भेटलं नाही. मला कोणी भेटलं नाही. उलट काल साताऱ्यामध्ये आम्ही आल्यानंतर जिल्हा भाजपनी ज्या प्रकारे आमचे विक्रम पावसकर या ठिकाणी आहेत, 4-5 दिवस सातत्याने तयारी करून जिल्हा भाजपने काल ज्या प्रकारे यात्रेचं महाराजांचं शिवेंद्र बाबांचं स्वागत केलेलं आहे असं आहे. पहिल्यांदा तर सातारा जिल्ह्यामध्ये आमची जी काही ताकद याच्यामुळे वाढली आहे, जो भारतीय जनता पक्षाचा मूळ कार्यकर्ता आहे याची मानसिकताच अशी असते की आम्हाला काही नको, आमच्या पक्षाला मिळालं पाहिजे, आमच्या पक्षाची ताकद वाढली पाहिजे. त्यामुळे आमची राजकीय आत्महत्या होण्याचं काही कारणच नाही आहे, पण त्यांच्या आल्यामुळे आता राष्ट्रवादीची आत्महत्या होते का एवढंच पाहिजे. बोललो ना त्याच्यावर, बोललो मी. आता दुसऱ्यांना विचारत ना, सगळे तुम्हीच विचारता. देखिए, बिल्कुल जिम्मेदारी बढ़ती है. जब लोग बहुत बड़े पैमाने पर जनादेश देते हैं तो जिम्मेदारी बढ़ती है. हम और जिम्मेदारी से काम करेंगे और विशेष रूप से कल जो मांग सातारा MIDC के बारे में हमारे सामने की गई उसका भी फैसला हम जल्द से जल्द लेकर करने वाले. विशेष रूप से जैसे दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडोर है वैसे मुंबई बंगलोर इंडस्ट्रियल कॉरिडोर अभी हम लोग शुरू कर रहे हैं और उसमें हमने सातारा जिले का समावेश किया है और इस कॉरिडोर के माध्यम से बड़े पैमाने पर इंडस्ट्रियल स्टेट तैयार करके हम इंडस्ट्रीज लाने की कोशिश करेंगे. चलिए, धन्यवाद. धन्यवाद.